फ्लोएम टिश्यू. आता या ठिकाणी मागच्या वेळेस मी तुम्हाला सांगितलं की झायलेम आणि फ्लोएम याच्यामध्ये सो बोथ आर लिव्हिंग टिश्यूज. Xylem tissue conduction of water and minerals phloem are provided from the food material through the aerial parts of the plant body. या ठिकाणी अन्न जर प्रोव्हाइड करण्याचं काम जर करत असेल तर ते मात्र या ठिकाणी फ्लोएम टिश्यू करणार आहे. सो फ्लोएम टिश्यू was coined by the Nagle in 1858. It is a permanent living complex vascular tissue found in along with the xylem in vascular plants. जे वॅस्क्युलर प्लांट्स असणार आहे ते वॅस्क्युलर प्लांट्समध्ये आपल्याला कंडक्शन करायचं काम जर असेल वॉटर मिनरल्स आणि फूड मटेरियल जे प्रोव्हाइड करण्याचं काम करत असेल तर ते मात्र या ठिकाणी लिव्हिंग टिश्यू करणार आहे. सो लिव्हिंग टिश्यू आर कंटिन्युअसली वॉटर मिनरल्स अँड फूड मटेरियल्स आर प्रोव्हाइड फ्रॉम द एरियल पार्ट्स ऑफ द प्लॅन बॉडी. पूर्ण बॉडीच्या याला जर कंडक्शन करण्याचं काम जर असेल तर ते मात्र झायलेम आणि फ्लोएम टिश्यू करणार आहे. सो लास्ट लेक्चर डिस्कसिंग अबाउट द झायलेम फायबर, झायलेम पॅरेन्कामा, झायलेम रे and intracellular xylems etc. So today we are discussing about from the phloem tissue. Phloem are the same purpose from the xylem tissue but completely are a reversible process or completely opposite in a process from the xylem tissue. Both are living tissue. Xylem and phloem tissue जर असेल तर ते मात्र living tissue असणार आहे. On the basis of the origin of phloem classified primary phloem, primary growth, secondary phloem, सेकंडरी ग्रोथ. म्हणजे सुरुवातीला आपण जर पाहिलं त्या ठिकाणी प्रायमरी ग्रोथ आणि सेकंडरी ग्रोथ या दोन्हीमध्ये आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. सो प्रायमरी झायलेम तो प्रोड्यूस फ्रॉम द प्रायमरी टिश्यू अँड सेकंडरी टिश्यू मीन्स आफ्टर टू फॉर्मेशन फ्रॉम द सेकंडरी ग्रोथ. सुरुवातीला आपण जर पाहतो जे प्रायमरी ग्रोथ त्या ठिकाणी फॉर्मेशन होणार आहे. सपोज या ठिकाणी वॅस्क्युलर टिश्यू असणार आहे फ्लोएम टिश्यू अँड झायलेम टिश्यू. सो कॅम्बियम टिश्यू आर प्रोड्यूस So phloem tissue and xylem tissue primary are first of all the cambium tissue or meristematic tissue are present. सुरुवातीला आपण जर पाहिलं तर मेरिस्टेमिक टिश्यू फर्स्ट चॅप्टरमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. मेरिस्टेमिक टिश्यू आर मदर सेल्स टू फॉर्मेशन फ्रॉम द बोथ द साइड्स ऑफ xylem and phloem tissue to produce from the phloem tissue. So they are primary and after to ring formation so that time from the tissue are pushed from the outward direction and xylem tissue pushed from the म्हणजे या ठिकाणी आपण जर पाहिलं सगळ्या या ठिकाणी सेल असणार आहे तर फ्लोएम टिश्यू जर असेल बाहेरच्या साईडला आणि झायलेम टिश्यू जर असेल ते मात्र आतल्या साईडला डेव्हलप होणार आहे. फ्लोएम टिश्यू आर प्रायमरी टू पुश फ्रॉम द आउटवर्ड डायरेक्शन सो दॅट टाइम फ्रॉम द सेकंडरी ग्रोथ आर फॉर्मेशन बट सेकंडरी ग्रोथ ऑर पर इयर वन रिंग आर फॉर्मेशन. म्हणजे त्या ठिकाणी आपण पाहतो की प्रत्येक वर्षी या ठिकाणी एक वॅस्क्युलर स्ट्रँडची एक रिंग त्या ठिकाणी फॉर्मेशन करतात. सो दीज आर इंडिकेशन्स फ्रॉम द एज ऑफ प्लांट्स. म्हणजे किती रिंग त्या ठिकाणी फॉर्मेशन झाले त्यानुसार आपण त्या प्लांटचं एज आपण काढू शकतो. सो फ्लोएम्स कन्सिस्ट ऑफ सेव्हरल कॉम्पोनंट सिव एलिमेंट्स, कंपेनियन सेल्स, फ्लोएम पॅरेन्कामा अँड फ्लोएम फायबर्स. सिव एलिमेंट्स त्यामध्ये आपण 4 पाहणार आहोत. एक जर असेल तर ते मात्र काय सिव एलिमेंट्स, कंपेनियन सेल, त्यानंतर फ्लोएम फायबर अँड फ्लोएम पॅरेन्कामा. फ्लोएम पॅरेन्कामा and third phloem fiber. First about the sieve elements. So sieve elements are a present a very small, very minute capillary like structures are a present and one above the other. The main purpose from the sieve elements are companion tissue. Companion tissue are generally the same positions from the one above the others are present but sieve elements are surrounded by the companion tissue. So all the tissue are a main function to conduction of food material through the downward in direction. सपोज त्या ठिकाणी प्लॅन बॉडी जर असणार आहे या ठिकाणी आपण प्लॅनचं बॉडी जर असेल तर इथं मात्र या ठिकाणी जे लिपमध्ये फूड मटेरियल जे फॉर्मेशन करणार आहे ते मात्र या ठिकाणी कॅम्पेनियन सेल्स, सिव एलिमेंट्स, पॅरेन्कामा, फ्लोएम फायबर्स. फूड मटेरियल्स आर डाउनवर्ड इन डायरेक्शन टू प्रोव्हाइड फ्रॉम द एरियल पार्ट्स ऑफ द प्लॅन बॉडी. पूर्ण प्लॅन बॉडीला त्या ठिकाणी अन्न प्रोव्हाइड करण्याचं काम जर असेल तर ते मात्र या ठिकाणी फ्लोएम टिश्यू करणार आहे. आणि फ्लोएम टिश्यू आर 4 डिफरंट टाइप्स ऑफ टिश्यू आर प्रेझेंट. सिव एलिमेंट्स, कंपेनियन सेल्स, फ्लोएम पॅरेन्कामा अँड फ्लोएम fibers. The elements phloem originate from Procambium
apical meristems and vascular stem. Apical meristem. Apical means the tip portions of the shoot parts to formation from the companion cells, or these are meristematic tissue or mother cells. याला आपण मेरिस्टेमेटिक टिश्यू का म्हटलेलं आहे? सो फर्स्टली टू प्रोड्यूस फ्रॉम द मदर सेल्स. मदर सेल्स का म्हटले? तिथून परत त्या ठिकाणी डॉटर सेल्स तयार होतात, त्या ज्याला आपण मदर सेल म्हणणार आहोत. कधी कधी आपण त्याला मेरिस्टेमेटिक टिश्यू म्हणतो. सो कंटिन्यूस आर रिडक्शन अँड डिव्हिजन टू फॉर्मेशन फ्रॉम द प्रोफेज, मेटाफेज, ॲनाफेज अँड टेलोफेज. आपण मायटोसिस आणि मिओसिसमध्ये पाहतोय, तर मायटोसिसमध्ये काय असणार आहे? व्हेजिटेटिव्ह ग्रोथ डेव्हलपमेंट होते, तर मिओटिक रिडक्शन डिव्हिजनमध्ये त्या ठिकाणी रिप्रोडक्टिव्ह पार्ट्स डेव्हलप होत असतात. तर या ठिकाणी मात्र शूट पार्ट्स आणि रूट पार्ट जर असेल तर मायटोटिकली रिडक्शन अँड डिव्हिजन टू फॉर्मेशन फ्रॉम द अपिकल पार्ट्स ऑल द टिश्यूज आर फॉर्मेशन. सगळे टिश्यू त्या ठिकाणी फॉर्मेशन होणार. सो दी टिप पोर्शन्स आर ग्रीन इन कलर. त्या ठिकाणी ग्रीन कलर असणार आहे, म्हणजे त्या ठिकाणी सगळ्यात इम्पॉर्टंट पार्ट जर असेल तर ते मात्र क्लोरोप्लास्ट, क्लोरोफिल पिगमेंट्स प्रेझेंट असणार. अँड दिस टिश्यू टू फॉर्मेशन फ्रॉम ऑल द एलिमेंट्स, म्हणजे सिव एलिमेंट्स, कंपेनियन सेल्स, फ्लोएम पॅरेन्कामा अँड फ्लोएम फायबर्स आर प्रेझेंट. अँड दॅट टाईम फ्रॉम द सेकंडरी ग्रोथ आर फॉर्मेशन. त्याच वेळेस मात्र या ठिकाणी सेकंडरी ग्रोथ देखील फॉर्मेशन हे होत असते. फंक्शन ऑफ फ्लोएम, त्यामध्ये आता आपण पाहतोय फंक्शन ऑफ फ्लोएम. एक सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलेलं आहे, सेकंडरी बास्ट फायबर आर इकॉनॉमिक व्हॅल्यू. बास्ट फायबर आर इकॉनॉमिक व्हॅल्यू. एक पहिलं इम्पॉर्टंट जर असेल त्याच्यामध्ये द मेन पर्पज फ्रॉम कंडक्शन ऑफ फूड मटेरियल्स अँड टू प्रोव्हाइड फ्रॉम द एरियल पार्ट्स ऑफ द प्लॅन्ट बॉडी. जे काय अन्न त्या ठिकाणी तयार केलेलं आहे ते मात्र प्रोव्हाइड करण्याचं काम जर असेल तर ते कोण करणार आहे? फ्लोएम टिश्यू करणार. ही त्याचे मेन पहिलं फंक्शन. सेकंड असणार आहे बास्ट फॉर्मेशन. बास्ट म्हणजे काय? जो गर्थ आर इन्क्रीज फ्रॉम द वूड. वूडचे जे गर्थ असणार आहे ते मात्र त्याचे जे डायमीटर असेल ते वाढवण्याचं काम जर असेल तर ते या ठिकाणी व्हॅस्क्युलर स्ट्रँड्स करणार आहे. व्हॅस्क्युलर स्ट्रँड्समध्ये पण इम्पॉर्टंट पार्ट जर आपण फ्लोएमला का दिलेलं आहे? अन्न तयार करतायत, पूर्ण प्लॅन्ट बॉडीला त्या ठिकाणी प्रोव्हाइड करण्याचं काम जर असेल तर ते मात्र फ्लोएम टिश्यू करतायत. जर फ्लोएम टिश्यूने अन्न त्या ठिकाणी प्रोव्हाइड केलं नसतं तर वाढ होणार आहे का? सपोज तुम्ही जे काही जेवण करताय ते जे डायजेस्ट जर नाही झालं तर तुमची डेव्हलपमेंट होईल का? तसेच प्लॅन्ट बॉडीचं पार्ट आहे. फूड भरपूर त्या ठिकाणी तयार झालं आहे, पण पूर्ण एरियल पार्ट ऑफ द प्लॅन्ट बॉडी म्हणजे पूर्ण बॉडीच्या पार्टपर्यंत त्या ठिकाणी अन्न हे प्रोव्हाइड करण्याचं काम हे सिव एलिमेंट्स, कंपेनियन सेल्स, पॅरेन्कामा आणि फायबर हे टिश्यू त्या ठिकाणी करत असतात. त्यामुळे त्या ठिकाणी प्लॅन्टची जी फिजिओलॉजी असणार आहे किंवा जे फायटोकेमिस्ट्री असेल ती मात्र वेल डेव्हलप असते. अदरवाईज ते मात्र वीक होऊ शकतात जर त्या ठिकाणी जे फ्लोएम टिश्यू असेल त्यांनी जर काम व्यवस्थित केलं नाही तर. म्हणून त्याचं मेन फंक्शन असणार आहे टू प्रोव्हाइड द फूड मटेरियल अँड अनदर इम्पॉर्टंट पार्ट्स टू फॉर्मेशन फ्रॉम द फूड ऑफ बास्ट फायबर. ते बास्ट फायबर जर असेल तर ते मात्र त्या ठिकाणी फॉर्म करण्याचं काम हे सिव एलिमेंट्स त्या ठिकाणी करत असतात किंवा पॅरेन्कामा टिश्यू वगैरे त्या ठिकाणी करत असतात. त्यामध्ये पहिलं आहे बघा सिव एलिमेंट्स. त्याचे काही कॅरेक्टर्स त्या ठिकाणी दिलेले आहेत, ते कसे दिसतात, त्यांची अरेंजमेंट कशी असणार आहे. सिव ट्यूब्स आर लॉंग नॅरो. सिव ट्यूब्स आर लॉंग अँड नॅरो. त्यांचे जर तुम्ही नीट जर पाहिलं तर ते मात्र या ठिकाणी त्यांचे नॅरो या पोझिशन्समध्ये त्यांची अरेंजमेंट असणार. सो कम्प्लिटली आर नॅरो थ्रेड लाईक स्ट्रक्चर्स आर कॉम्पॅक्टली अरेंज अँड इनर साइड्स आर स्मॉल कॅपिलरीज आर प्रेझेंट. यामध्ये देखील त्या ठिकाणी छोटे छोटे कॅपिलरीज त्या ठिकाणी प्रेझेंट असणार आहे. सो मेन पर्पज फ्रॉम द टू प्रोव्हाइड अ फूड मटेरियल थ्रू द डाउनवर्ड इन डायरेक्शन्स अँड सराउंडेड बाय द कंपेनियन सेल्स आर कॉम्पॅक्टली आर अरेंज. त्यांचे जे कंपेनियन सेल असेल ते मात्र या ठिकाणी परत ते टाईटली बाउंड असणार आहे. पहिले आपण सिव एलिमेंट्स पाहू. सिलेंड्रिकल लिव्हिंग दॅट आर कनेक्टेड टुगेदर प्लेस एंड टू एंड फ्रॉम द सिव ट्यूब. एंड टू एंड फ्रॉम सिव ट्यूब. सिव म्हणजे बारीक आणि ट्यूब म्हणजे काय? पूर्ण ट्यूब फॉर्मेशनसारखं असणार. याचं मेन पर्पज असणार आहे. आता ही जाड नाही राहत. जर राहिलं असतं काय झालं असतं, त्यांचे जे कंडक्शन करण्याचं काम जर असणार आहे किंवा वाहन करण्याचं काम जर असेल तर ते मात्र प्रॉपर राहिलं नसतं. यामध्ये सिव एलिमेंट्स म्हणजे खूप बारीक त्या ठिकाणी ते थ्रेड असणार आहे, दोऱ्यासारखं असणार आहे, इलांगेटेड असेल, लिव्हिंग फॉर्मेशनमध्ये असणार आहे. सिव ट्यूब्स हॅविंग कंपेनियन सेल्स आर असोसिएटेड विथ इट. कंपेनियन सेल्स आणि सिव एलिमेंट यांचं मात्र काय असोसिएशन आहे. जर त्यांचे असोसिएशन जर राहणार नाही, म्हणजे सपोज या ठिकाणी मी असं म्हणेल की एक मोठं ट्यूब आहे आणि त्या ट्यूबमध्ये परत छोटे छोटे ट्यूब टाकून दिलेले आहेत. एक मोठा पाईप आहे त्याच्यामध्ये अजून छोटे छोटे ट्यूब टाकून दिले, म्हणजे ते सिव एलिमेंट्स या पद्धतीने असेल आणि याच्यामध्ये अजून छोटे छोटे बारीक बारीक ट्यूब ते एंटर केले. सो दीज आर सिव
एलिमेंट्स हे काय राहणार आहे सी एलिमेंट्स अँड दीज आर कंपेनियन सेल्स आणि त्याच्या सराउंडेडमध्ये जर असेल तर ते मात्र काय कंपेनियन सेल्स सो दे आर इंटरसेल्युलर स्पेस आर प्रेझेंट फ्रॉम द कंपेनियन सेल्स कंपेनियन टिश्यू आणि त्या कंपेनियन टिश्यूचं मेन फंक्शन असणार आहे टू सपोर्ट टू रिजिडिटी टू सपोर्ट त्याला सपोर्ट करण्याचं काम त्या ठिकाणी ते करत असतात सिव ट्यूब्स अँड कंपेनियन सेल्स असोसिएटेड विथ इट हे दोन्हींच्या या ठिकाणी असोसिएशन असणार आहे द सेल्स आर लिव्हिंग थिन वॉल अँड सेल्युलोजी थिन सेल वॉल अँड सेल्युलोजी यामध्ये सेल्युलोजी सबस्टन्स आर प्रेझेंट फ्रॉम द सिव एलिमेंट्स सो कंटिन्युअसली कंडक्शन्स त्याचं कामच तसं असणार जर ते सेल्युलोजिक सबस्टन्स जे राहिले नसते तर ते मात्र या ठिकाणी मूव्ह झाले नसते म्हणजे जे फ्लूइड मटेरियल जर असेल ते ट्रान्सफर होण्यासाठी ते सेल्युलोजिक असणार आहे म्हणजे त्याच्यामध्ये फ्लेक्झिबिलिटी असेल म्हणा किंवा त्यामध्ये फ्लूइड कंटेंट्स प्रेझेंट असणार आहे सो लार्ज नंबर ऑफ द फ्लूइड कंटेंट्स आर प्रेझेंट ऑफ सिव एलिमेंट्स त्या सिव एलिमेंट्समध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी फ्लूइड कंटेंट्स हे प्रेझेंट असणार आहे अँड कंटिन्युअसली टू डाउनवर्ड इन डायरेक्शन्स they contain cytoplasm but lack nuclei therefore sieve tubes are depend upon companion cells for the functioning of survival depend upon companion cells आता या ठिकाणी depend upon the companion cells का म्हटले so all the companion cells are arranged from the one above the others so that time from the diffusion process means higher concentration to transfer of the lower concentration of the solute molecules या ठिकाणी सोल्यूट मॉलिक्युल जर असेल तर ते मात्र हायरकडनं लोअरकडे पाठवण्याचं काम त्या ठिकाणी ते सेल्स करत असतात म्हणजे म्हणून मी तुम्हाला सांगितलं मागे की याच्यामध्ये फिजिओलॉजिकल पार्ट देखील तेवढाच इम्पॉर्टंट आहे डिफ्युजनमध्ये की ऑस्मोसिसमध्ये वॉटर मॉलिक्युल्स टू प्रोव्हाइड फ्रॉम द हायर टू लोअर कॉन्सन्ट्रेशन सो दे आर प्रेझेंट फ्रॉम द झायलेंट टिश्यू आणि ते कुठे होत असतं तर झायलेंट टिश्यूमध्ये त्या ठिकाणी ती रिॲक्शन या ठिकाणी होत असते सिव ट्यूब्स अँड सिव एरियाज are well differentiated and confined to sieve plates, sieve tubes and sieve elements to confine from the sieve plates area. यामध्ये थोडंसं जो पार्ट असेल तो मात्र या ठिकाणी sieve प्लेट्सचे असणार आहे आणि त्याचं मेन फंक्शन असणार आहे ते म्हणजे सपोर्ट करण्यासाठी इव्हन मी तुम्हाला एक एक्झाम्पल म्हणून मी असं सांगेल याच्यात sieve tubes are found angiosperms only sieve tubes are found ओनली अँजिओस्पर्म फक्त अँजिओस्पर्ममध्ये जे आपल्याला त्या ठिकाणी दिसतात ॲबसेंट इन टेरिडोफाइट अँड जिम्नोस्पर्म्स जिम्नोस्पर्मने टेरिडोफाइट्स इन्स्टेड द सिव ट्यूब्स अँड सिव सेल्स आर अ प्रेझेंट त्या ठिकाणी काही याच्यामध्ये मात्र ॲबसेंट येतं द नेक्स्ट कंपेनियन सेल्स पुढच्या या ठिकाणी कंपेनियन सेल्स सो दी आर लॉंग नॅरो लिव्हिंग सेल्स विथ असोसिएटेड विथ सिव ट्यूब्स लॉंग नॅरो खूप बारीक असणार आहे ते पण लांबट त्या ठिकाणी असणार आहेत त्यांचे दोन्हींचे मात्र असोसिएशन असणार आहे एकमेकांना ते सपोर्ट करतात किंवा एकमेकांमध्ये फ्लूइड मटेरियल असेल ते मात्र देवाणघेवाण करण्याचं काम जर असेल त्या ठिकाणी करत असतात कंपेनियन सेल्स आर रन ॲडजस्टंट टू सिव ट्यूब्स कंपेनियन सेल्स आर रन अँड ॲडजस्ट जसे रन होतात तसे त्यांची ॲडजस्टमेंट असणार आहे म्हणजे एका सेलकडनं दुसऱ्या सेलपर्यंत त्या ठिकाणी फ्लूइड मटेरियल पोहोचवण्यासाठी ही त्यांना ती मदत मात्र ही होत असते These are the wall with prominent nuclei. These are wall with prominent nuclei. All the cells are present from the nuclei. प्रत्येक सेल्समध्ये मात्र या ठिकाणी न्यूक्लिआय प्रेझेंट असणार आहे फ्लूइड कंटेंट त्या ठिकाणी प्रेझेंट असणार आहे म्हणजे सायटोप्लाझमिक और सेल्युलोजिक सबस्टन्स आर प्रेझेंट फ्रॉम ईच सेल प्रत्येक सेल्समध्ये त्या ठिकाणी सेल्युलोजिक सबस्टन्स म्हणा हे प्रेझेंट असणार आहे टू ट्रान्सफर फ्रॉम सेल टू सेल एका सेलकडनं दुसऱ्या सेलपर्यंत किंवा एका कंपेनियन टिश्यूकडनं सिव एलिमेंट सिव ट्यूबपर्यंत पोहोचवण्याचं काम त्या ठिकाणी होत असतं कंपेनियन सेल्स आर फाउंड अँजिओस्पर्म्स ओनली अँड ॲबसेंट इन टेरिडोफाइट अँड जिम्नोस्पर्म कंपेनियन सेल्स हे टेरिडोफाइट अँड जिम्नोस्पर्ममध्ये काय असणार आहे ॲबसेंट असणार आहे फंक्शन ऑफ कंपेनियन सेल्स सपोर्ट सिव ट्यूब इन कंडक्शन ऑफ फूड एक मेन इम्पॉर्टंट त्याच्यावर सपोर्ट सिव ट्यूब हे जे सिव एलिमेंट होते हे जे सिव ट्यूब होते त्याला सपोर्ट करण्याचं काम हे कंपेनियन सेल्स करतात त्याचबरोबर त्यांचं काम जर असेल सो दे आर कंडक्शन ऑफ फूड मटेरियल हे कंडक्ट करण्याचं काम देखील करतात सो दे आर समटाईम्स फ्रॉम द पॅरलल और समटाईम्स फ्रॉम द परपेंडिक्युलर इन पोझिशन्स म्हणजे सरळ त्या ठिकाणी फूड मटेरियल जर असेल ते अगदी वरून त्या ठिकाणी खाली येण्यापर्यंत तर कधी कधी त्या ठिकाणी मात्र लॅटरल ब्रँचेस जर गेल्या असेल
तर तिथपर्यंत पोहोचवण्याचं कामसुद्धा त्या ठिकाणी ते करत असतात. तर बोथ दी साईड्स म्हणजे लॅटरल परपेंडिक्युलर अँड पॅरल इन डायरेक्शन द फूड मटेरियल आर प्रोव्हाइडेड टू द एरियल पार्ट ऑफ द प्लॅन बॉडी. पूर्ण प्लॅन बॉडीला त्या पद्धतीने ते प्रोव्हाइड करण्याचं काम करतात. द नेक्स्ट इज अ फ्लोएम पॅरेन्कामा. फ्लोएम पॅरेन्कामा ओव्हल इन शेप लाईक स्ट्रक्चर, राउंडेड इन शेप लाईक स्ट्रक्चर. पॅरेन्कामा टिश्यू आले म्हणजे ते राहणारच आहे त्यांची अरेंजमेंट. इंटरसेल्युलर स्पेस आर प्रेझेंट, त्याच्यामध्ये इंटरसेल्युलर स्पेस प्रेझेंट असणार आहे. ओव्हल राउंडेड फॉर्म असणार आहे. सेंट्रली प्लेस फ्रॉम द लार्ज न्यूक्लियस. मेन पर्पज फ्रॉम टू स्टोअर द फूड मटेरियल. काय करणार आहे त्याच्यामध्ये फूड मटेरियल हे स्टोअर करण्याचं काम करणार आहे. सपोज या ठिकाणी तुम्ही झायलेम टिश्यू जरी म्हटले तर यामध्ये काही जे असेल ते मात्र सिव एलिमेंट्स पण असतात. कधी कधी त्या ठिकाणी पॅरलल, कधी कधी राउंडेड असे फॉर्ममध्ये असणार आहे. म्हणजे कंपेनियन सेल पॅरेन्कामा टिश्यू आर प्रेझेंट, सिव एलिमेंट्स आर प्रेझेंट. फ्लोएम पॅरेन्कामा द मेन पर्पज फ्रॉम टू स्टोअर द फूड मटेरियल. अन्न जर असेल ते मात्र स्टोअर करण्याची क्षमता त्याच्यामध्ये असते. आता तेही स्टोअर करण्याची क्षमता त्याच्यामध्ये का असते